चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुका जवळ्याची किसमूर। तर आपण सुरुवात करूया। पहिल्यांदा आपण गॅस चालू करूया। ही 1 वाटी मी सुका जवळा घेतलेला आहे, तो थोडासा आपल्याला शॅलो फ्राय करायचा आहे। हा सुका जवळा थोडासा आपण भाजून घेऊ। हे 3 टीस्पून मी खोबरेल तेल घेतलंय आणि ते मी टाकते। चांगला खरपूस भाजून घेऊया आपण। हे आपलं चांगलं खरपूस भाजून झालेलं आहे। तर आपण हे आता काढून घेऊया प्लेटमध्ये। परत आपल्याला हे खोबरेल तेल 2 टीस्पून परत टाकायचे पॅनमध्ये। त्याच्यात मी ही मीडियम वाटी कांदा घेतलाय, तो घालूया। आता मी हे 2 टेबलस्पून खोबरं घेतलंय ओलं, थोडंसं मी मिक्सर मधून काढलंय। हे 1-2 मिनिटं परतवून घ्यायचं। त्यानंतर 1 टीस्पून लाल तिखट घेतलंय मी, अर्धा टीस्पून हळद पावडर घेतली आहे। थोडा 1 मिनिट परतवायचं आहे आपल्याला। हा 1 टेबलस्पून मी चिंचेचा कोळ घेतलाय, तो पण आपण टाकूया। चवीप्रमाणे मीठ घालते। हे आपलं सगळं मिश्रण होतच आलेलं आहे। तर आता हा भाजून ठेवलेला जो जवळा आहे ना, तो आपण याच्यात टाकूया। किसमूर आपली तयार झालेली आहे। तर आपण आता गॅस बंद करूया। वरून थोडीशी कोथिंबीर घालते। आपली किसमूर तयार झालेली आहे। ही किसमूर तुम्ही गरम गरम भाकरी बरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागते। अशाच छान छान रेसिपीसाठी तुम्ही रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।